नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे। तर आज आपण वर्षभर टिकणारं आंबट गोड मस्त आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत। तर सुरू करूयात। इकडे मी पाव किलो हिरवे कच्चे आवळे घेतलेले आहेत। ते स्वच्छ धुवून घ्यायचे। त्यानंतर हळद, धणे, बडीशेप, जिरं, मेथी दाणा, राई डाळ किंवा मोहरीची पूड, काळं मीठ, हिंग, मिरची पावडर आणि गुळखडा, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग घेतलेला आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत। सगळ्यात आधी आपण एका पातेल्यात अर्धा टोपभर पाणी मोठ्या आचेवर उकळत ठेवलेलं आहे। पाण्याला चांगला उकळा आला की त्यात मग आपण चाळणी ठेवूयात। आता एक एक करून सर्व आवळे चाळणीत आपण ठेवूया। आता चाळणीवर आपण ताट ठेवूया आणि मोठ्या गॅसवरच आपण 10 मिनिटं वाफेवर शिजवणार आहोत। दहा मिनिटांनंतर आपण ताट काढून हे आवळे पूर्ण थंड करत ठेवायचे। लवकर थंड व्हावे म्हणून असं आपण चमच्याने उघडायचं, म्हणजे त्यातली सगळी वाफ असेल ती बाहेर निघेल व लगेचच थंड होतील। सहज अशा फोडी याच्या पडतात। थोडं थंड झाल्यानंतर आता यामधली बी काढून आपण टाकायची आणि अशा फोडी करायच्या। सहज याचे भाग होतात। अशा मोकळ्या करून घ्यायच्या सर्व फोडी। आता हे पूर्ण थंड कोरडे होईपर्यंत आपण हवेवर ठेवूया। तोपर्यंत मी लोणच्याचा मसाला करून घेते। एका कढईमध्ये मंद आचेवर लवंग, काळी मिरी, दालचिनी, धणे, बडीशेप, जिरं घालून भाजून हलकं घ्यायचं। असं ढवळत राहायचं, नाहीतर करपू शकतं व कडवटपणा येऊ शकतो। आता 1 ते 2 मिनिटं भाजून त्यात आपण मेथी दाणा घालून गॅस बंद करूया। थंड करून आता ह्याची आपण थोडी भरडच आपण पूड करून घ्यायची। मिक्सरमध्ये मी अशी भरड थोडीशी वाटून घेतले। आता आवळे ही पूर्ण थंड कोरडे झालेले आहेत। तर लोणच्याची फोडणी तयार करण्यासाठी मी एका कढईमध्ये
तेल घालते. तेल गरम झालं की राई डाळ घालूया. लगेचच आवळ्याचे तुकडे घालून परतवून घ्यायचेत आपण. सर्व असे चांगले व्यवस्थित परतवून घेऊया. आता गुळाचे बारीक तुकडे करून घालूयात. यामुळे छान आंबट गोडपणा येईल लोणच्याला. असं ढवळत राहायचं. कुठे गुळ खडा असेल तो असा फोडायचा. गॅसची फ्लेम स्लो ते मीडियम ठेवून गुळ पूर्णपणे विरघळेपर्यंत ढवळत राहायचं. हे बघा असं गुळाचं पाणी होतं. आता हिंग घालूयात. तसेच हळद, मिरची पूड, आणि वाटून घेतलेलं धणे बडीशेप पूड घालूया. काळं मीठही घालूयात. चांगलं परतवून घ्यायचं. आता हे लोणचं शक्यतो ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये करू नका, खराब होऊ शकतं. आता 5 ते 1 मिनिट असा चांगला आपण उकाळा घेऊन थोडं आटवून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण काचेच्या किंवा हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरायचं. तर मंडळी, वर्षभर टिकणारं आंबट गोड आवळ्याचं हेल्दी लोणचं तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.